दक्कन ही माझ्या पोरागत आहे. माझ्या ह्या पोरानं नवस बोलून कुबेश्वर महादेवाला बैल मागितला आणि त्याच्या मागे ही बैलाची रांग लागली. माझा कुठं असेल तिथं हे माझ्या माघारी द्या. मी काय असेल ती तुम्हाला द्यायला तयार. मी माझा जीव देईन. मग माझा हे बैल ठेवू नका. कोणाला गावला असेल मी पाया पडते तुमच्या तिथं येऊन. माझ्या ह्या लेकराची आण आहे की माझ्या ह्या लेकराला शपथ दियो बैल माझा मला माघारी द्या. मला काय नको तुमचं. आज 15 दिवस झाला आम्ही येड्यागत उडाकतोय. कुणी सांगेल तिथं जातोय. सांगेल तिथं रात्र आम्हाला झोपायला त्या लोकांची लेकरं सुद्धा झोपायची. माझ्या लेकरांनी नवस बोललेला की कुबेश्वर महादेवाला की मला नंदी मिळू दे. माझ्या लेकराला परमेश्वर पावला 3 नंदी मिळाले मला. त्यातला माझा एक नंदी हरवला. मी पाया पडते पदार्थ साधते. माझ्याकडून काय चुकलं असलं माझ्या लेकराच्याकडून मी माफी मागते. म्हणजे माझा बैल तेवढा मला माघारी द्या.